नमस्कार मंडळी, मी निलेश बाळासाहेब पराठे, राहणार शिरूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. स्वराज्य प्रतिष्ठान आयोजित राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेमध्ये मी 25 ते 40 या वयोगटामध्ये सहभागी झालो आहे आणि माझा आजचा विषय आहे भारतीय इतिहासातील एक उल्लेखनीय युद्ध. हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहा दम था. हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहा दम था. हमारी कश्ती थी डुबी वहा, जहां पाणी भी कम था. असं म्हणायचं कारण म्हणजे प्लासीची लढाई. होय, ह्या लढाईमुळं भारताचं भवितव्यच बदलून गेलं. तर काय होती ही लढाई पाहूया. बंगालचा नवाब होता सिराजुद्दौला आणि सिराजुद्दौलाचे प्रतिस्पर्धी म्हणजे त्याचे जवळचे नातेवाईक, त्याची मावशी मेहरुनिसा उर्फ घसीटी बेगम आणि त्याचा मावस भाऊ शौकत जंग. आता बंगालमध्ये परिस्थिती अशी होती की मराठ्यांची आक्रमण व्हायची आणि याच वेळेस युरोपमध्ये इंग्रज आणि फ्रेंच यांच्यामध्ये युद्ध सुरू झालेलं. त्यामुळे इंग्रजांनी स्वतःचा बचाव करण्यासाठी फोर्ट विल्यम ह्या आपल्या वाखारीभोवती तटबंदी बांधायला सुरुवात केली. परंतु सिराजुद्दौलाने ही तटबंदी आपल्या सार्वभौम सत्तेला आव्हान म्हणून घेतली आणि त्याने फोर्ट विल्यमवर हल्ला करून ते जिंकून घेतलं. याचा इंग्रजांना राग आला. त्याच वेळेस काही दिवसांनी इंग्रजांनी चंद्रनगर ही फ्रेंचांची वसाहत पण जिंकून घेतली आणि यामुळे चिडलेल्या सिराजुद्दौलाने फ्रेंचांना आपलं समर्थन जाहीर केलं. याचा परिणाम झाला असा, इंग्रजांनी एक कट कारस्थान रचलं आणि या कारस्थानामध्ये सामील होते ते म्हणजे सिराजुद्दौलाचे काही असंतुष्ट अधिकारी. यामध्ये प्रमुख होता तो सिराजुद्दौलाचा सरसेनापती मीर जाफर. इंग्रजांनी त्याला बंगालचा नवाब बनवायचं वचन दिलं आणि आपल्या बाजूला करून घेतलं. याचबरोबर सामील होते ते म्हणजे सिराजुद्दौलाचा प्रमुख खजिनदार राय दुर्लभ आणि जगत सेठ आणि आमीनचंद यासारखे श्रीमंत व्यापारी आणि सावकार. ठरलं तर युद्ध आता अटळ होतं. याचं कारण म्हणजे इंग्रजांनी सिराजुद्दौला समोर काही अटी ठेवल्या की जे मान्य करणं शक्यच नव्हतं. काय होतं त्या अटी? त्यातली एक अट म्हणजे बंगालमधील फ्रेंचांच्या वसाहती नष्ट कराव्यात आणि फ्रेंचांना हरवण्यासाठी इंग्रजांना मदत करावी. दुसरी अट अशी की फ्रेंचांचा जो सेनापती होता त्याला इंग्रजांच्या ताब्यात द्यावं. परंतु त्या अटी मान्य करणं काही शक्य नव्हतं आणि सिराजुद्दौलाने इंग्रजांविरुद्ध युद्ध पुकारलं. आता युद्ध अटळ होतं आणि 23 जून 1757 रोजी प्लासी ह्या गावाजवळ ह्या दोन्ही सैन्याची गाठ पडली. इंग्रजांजवळ युद्धासाठी जे लागणारं सैन्य होतं ते होतं फक्त 3000 आणि सिराजुद्दौलाचं सैन्य होतं जवळपास 50,000. परंतु आपल्याला माहीतच आहे की मीर जाफर आधीच फितूर असल्यामुळे ही लढाई म्हणता झाली नाही आणि इंग्रजांनी सिराजुद्दौलाच्या सैन्याला निसर्गाच्या ज्या संकटांचा वापर करून, उदाहरणार्थ तिथे पाऊस झाला त्याचा फायदा करून घेऊन त्यांनी सिराजुद्दौलाच्या सैन्याला सळो की पळो करून सोडलं आणि या युद्धामध्ये दुर्दैवाने सिराजुद्दौला मारला गेला. सिराजुद्दौला प्रत्यक्ष युद्धामध्ये मारला गेला नाही तर त्याला गाठून मारण्यात आलं आणि ठरल्याप्रमाणे मीर जाफरला बंगालचा नवाब बनवण्यात आलं. त्याचबरोबर रॉबर्ट क्लाइव्ह आणि बाकीच्या अधिकाऱ्यांना भरघोस अशी बक्षिसे रक्कम म्हणून देण्यात आली. ह्या लढाईचा दुर्गामी परिणाम भारतावर असा झाला की ईस्ट इंडिया कंपनी, जी की व्यापारी कंपनी म्हणून भारतात आली, त्यांनी भारतामध्ये राजकीय सत्तेचा पाया घातला आणि यामुळे संपूर्ण भारत जरी त्यांच्या ताब्यात आला नसला तरी भारतावर सत्ता करण्याची त्यांना एक गुरु किल्ली मिळाली. ती गुरु किल्ली म्हणजे बोडा आणि झोडा, म्हणजे डिवाइड आणि रूल. एक विचारवंत आहे सुंझू नावाचा, त्याचा एक अतिशय फेमस असा एक कोट आहे, अतिशय प्रसिद्ध असं वाक्य आहे ते म्हणजे द सुप्रीम आर्ट ऑफ वॉर इज टू सबड्यू द एनिमी विदाउट फायटिंग इट. म्हणजे युद्धाची सर्वोच्च कला म्हणजे ती लढाई न करता जिंकलेलं युद्ध होय. म्हणून जाता जाता सांगावं असं वाटतं की हिस्टरी रिपीट्स इटसेल्फ बट ॲट डिफरंट प्लेसेस अँड इन अ डिफरंट मॅनर. म्हणजे इतिहासाची पुनरावृत्ती होते परंतु ती वेगळ्या ठिकाणी आणि वेगळ्या प्रकारे. परंतु माणूस त्याच्यातनं काही शिकत तर काहीच नाही. ठीक आहे, धन्यवाद.